छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या 6 महिन्यात मराठ्यांचं राज्य मोडेल. औरंगजेबाला वाटलं मराठी आता संपले आणि अशातच या महाराष्ट्राच्या भूमीवर आणखी एक नवं वादळ घोंगावू लागलं. या वादळानं सत्तेच्या सागरावर तवऱ्यात तरंगणाऱ्या मोगली साम्राज्याच्या अवाढव्य जहाजाची शिडे फाडली, डोलकाट्या मोडल्या, त्याची पताका आणि छत्रछांबरे चिरफाडून पराजयाच्या परतबाय लाटावर नाचवत त्याला पुन्हा सागराच्या मध्यभागी नेऊन सोडलं. त्यानंतर त्या जहाजाला यशाचा किनारा कधी घावलाच नाही. अखेर ते जहाज बुडाले. दख्खनच्या धर्तीवर उसळलेल्या त्या वादळाचे नाव होते संताजी घोरपडे. राष्ट्राच्या आपत्काली उभ्या देहाची तलवार करून मराठ्याचा हा महान सेनापती शत्रूवर कडोकडीने कोसळला. ही कहाणी त्या रणमर्दाच्या बेजरब झुंजीची, त्याच्या अप्रतिम रणकौशल्याची. पाशवी परचक्राच्या काळात तमाम महाराष्ट्र एका बलाढ्य साम्राज्याची कसा लढला, कसा जिंकला आणि कसा जगला याचा ज्वलंत इतिहास सांगणारा ऐतिहासिक दस्तावेज जाणता महाराष्ट्र आपल्यासाठी घेऊन आला आहे. जय शिवराय. मी अभिषेक सोळुंके. जाणता महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आदिलशाही आणि कुतुबशाही एका झटक्यात गिळूनकूत करणारा आलमगीर औरंगजेब हा पुन्हा एकदा स्वराज्यावर चालून आला आणि आता आपण असं एका दिवसात स्वराज्य गिळून घेऊ आणि संपूर्ण भारतभर मोगलांची सार्वभौम सत्ता स्थापन करू या मनसुब्यानिशी हा औरंगजेब आपल्या अथांग सागरासारख्या फौजेनं त्यानं महाराष्ट्राच्या दिशेनं मोर्चा वळवला. परंतु हे मराठी एवढे बिलिंदर निघाले की या मराठ्यांनी या सह्याद्रीला आपली वज्रढाल केलं आणि औरंगजेबाच्या फौजेला या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये गोल गोल फिरून ठेचून काढलं. मराठ्याचं आक्रमण एवढं जोरदार आणि जबरदस्त असायचं की शत्रूनं विचार करण्याच्या अगोदरच त्याची गर्दन उडवली जायची. म्हणून औरंगजेबानं महाराष्ट्राकडे मोर्चा वळवला खरा, परंतु सह्याद्रीच्या पायथ्याला जायची सुद्धा त्याची हिंमत झाली नाही. म्हणून तो सह्याद्रीच्या बाजूबाजूने फिरायचा, परंतु सह्याद्रीच्या निबिड बेलाग आणि बुलंद गडकुटाकडे जायची त्याची टाप झाली नाही. मग या औरंगजेबानं षड्यंत्र रचलं आणि धोक्यानं छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून त्यांची निर्गुणपणे हत्या केली. त्यानंतर अवघ्या काही महिन्यातच मराठ्यांचं राज्य विस्कळीत झालं. येसुराणी सरकार आणि राजपुत्र शाहू हे मोगलांच्या कैदेत सापडले, तर मराठ्यांचा दुसरा राजा राजाराम महाराज हे कर्नाटकामध्ये परागंदा झाले. सर्वत्र काळोख दाटला. मराठ्यांचं राज्य आता संपलं, स्वराज्य संपलं असं चित्र दिसू लागलं. परंतु अशाही परिस्थितीत मराठ्यांनी आपल्या स्वातंत्र्याचा लढा हा कर्नाटकामधून सुरूच ठेवला आणि अशाच काळात या औरंगजेबाची मस्ती जिरवण्यासाठी 2 सिपे सालार संताजी आणि धनाजी हे पुढे आले आणि त्यानंतर अवघ्या वर्षभरातच मराठ्यांनी स्वतःला सावरलं आणि छत्रपती संभाजीराजांच्या बदला घेण्यासाठी संताजी आणि धनाजी पेटून उठले. त्यांनी ठरवलं की औरंगजेबाच्या लाखोच्या फौजेवर हल्ला करायचा आणि थेट औरंग्याच कापून काढायचा. त्यासाठी त्यांनी गनिमी काव्याची रचना केली. धनाजीराव जाधवांना काही फौज देऊन त्यांना हुल उडवण्यासाठी दुसरीकडे पाठवलं, तर स्वतः संताजी आपल्यासोबत मोजकी शिबंदी घेऊन औरंगजेबाच्या लाखोच्या फौजेवर त्यांना हल्ला चढवला. पार फौजेच्या आतमध्ये घुसून औरंगजेबाचा गुलारबार नावाच्या तंबूवर त्यांनी हल्ला चढवला. अखेर औरंगजेबानं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याने बुरखा घातला आणि तो जनानखान्यात गेला. म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मोगलांना बुरखे घालायला लावणारे मराठे हे मोठे शूरवीर आणि पराक्रमी होते. रिकामा तंबू सापडला म्हणून संताजींनी त्या तंबूच्या कणात्या मारल्या आणि दिवसा जो मोगली छावणीची शान शौकत असणारा गुलारबार हा जमीनदोस्त केला. संताजींनी त्याचे सोन्याचे कळस मारले आणि मोगली फौजेला मोठा बुंगारा देत संताजी मोठ्या शिताफीनं आपल्या फौजेशी बाहेर पडले. आणि त्यानंतर औरंगजेबाची फौज जिथं जिथं दिसली तिथं तिथं संताजींनी ती चेचून काढली. संताजीच्या या भीम पराक्रमाला धनाजीराव जाधव यांचीही एका भावासारखी साथ मिळाली, म्हणून हे स्वराज्य राखलं गेलं. औरंगजेबाच्या आलमगिरीमध्ये सुद्धा लिहून ठेवलंय की या संताजी नावाची दहशत मोगली फौजेनं एवढी घेतली होती की मोगलांचे घोडे नदीवर पाणी सुद्धा पित नव्हते, कारण त्यांना पाण्यात संताजी आणि धनाजी दिसायचे. खापी खान सुद्धा लिहितो की हा संताजी जिकडे जिकडे फौज काढे तिकडं त्याचा मुकाबला करण्यासाठी बादशाहच्या प्रतिष्ठित सरदारापैकी एकही तयार होत नसेल. एवढंच नाही, या औरंगजेबाची फौज जेव्हा या सह्याद्रीच्या निबिड डोंगर रांगातून जात असताना थोडी वाऱ्याची झुळूक जरी आली आणि गवताची पाती जरी लावली तरी या मोगलांच्या अंगावर काटा फुटायचा की इथून सुद्धा संताजी येतोय का. एवढी दहशत संताजी या नावाची होती. त्या काळी असं म्हटलं जायचं की या संताजी आणि धनाजीच्या काळात या गवताला सुद्धा भाले फुटायचे. एवढी धमक, एवढी धक आणि एवढी दहशत संताजी या नावाच्या वादळाचे त्यांनी घेतली होती. आणि अशाच या वादळाची झंझाविती कारकीर्द आजपासून आपण जाणता महाराष्ट्र
या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पाहत राहा जनता महाराष्ट्र आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया संताजीच्या एका नव्या पराक्रमासोबत. तोपर्यंत जय शिवराय.